नमस्कार. बहुरूपदर्शक कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजच्या प्रश्नमंजुषा कार्यक्रमासाठी आपल्याकडे आले आहेत 4 उच्च माध्यमिक विद्यालयाचे विद्यार्थी. आपण त्यांची ओळख करून घेऊया. तुम्ही सांगायचंय तुमच्या टीमचं नाव, तुमचं नाव, तुमच्या शाळेचं नाव आणि तुमचं टीमचं नाव निवडण्यामागचं कारण. तर आपली पहिली टीम आहे गोवा. मी हेलन आळवणी. मी अंतरा भिडे. आम्ही श्रीमती पार्वतीबाई चौगुले कला आणि विज्ञान महाविद्यालयातून आलो आहोत. आम्ही दोघी 11वी कला शिकतो आहोत आणि आमच्या टीमचं नाव गोवा ह्यासाठी कारण आमचं गोव्यावर अपरंपार प्रेम आहे. आपल्या पुढच्या टीमचं नाव आहे बालकवी. नमस्कार, मी अंकिता भगत. आणि मी निकिता फातर्पेकर. आम्ही दोघे आर लेडी ऑफ द रोझरी उच्च माध्यमिक महाविद्यालयाचे प्रतिनिधित्व करीत आहोत. बालकवी म्हणजे त्र्यंबका बापूजी ठोंबरे. हे आम्हाला सगळ्यांना माहीतच असेल की हे मराठीतील श्रेष्ठ निसर्ग कवी होते. त्यांना संवेदनशील, सौंदर्यवादी व निसर्गाची अनिवार्य ओढ होती. त्यांचे प्रसिद्ध साहित्य म्हणजे समग्र बालकवी. तर आपली पुढची टीम आहे पणजी. मी प्रतीक शिंदे. मी माधुरी मराठे. आम्ही दोघेही वसंतराव धेंपो उच्च माध्यमिक कला आणि विज्ञान ह्या उच्च माध्यमिकातून आलो आहोत. मी कला शाखेतली विद्यार्थिनी आहे. मी विज्ञान शाखेतला विद्यार्थी आहे. आम्ही आमच्या गटाचं नाव पणजी ठेवलं ह्याचं मागचं कारण पणजी आमच्या गोव्याची राजधानी आहे व गोव्याची राणीसुद्धा म्हणू शकतो. फारच छान. आपल्या शेवटच्या टीमचं नाव आहे गोदावरी. आपण त्यांची ओळख करून घेऊया. नमस्कार, माझे नाव गुलाम अन्सारी आणि माझं आदित्य जांटी. आम्ही सेंट झेवियर उच्च माध्यमिक विभागातून आलो आहोत. पाण्याला पवित्रतेचे पवित्रतेचे प्रतीक मानलं जातं. पाण्यातच प्राण जन्मला, म्हणून पाणी या माणसाच्या जीवनातील अत्यंत महत्त्व आणि अमूल्य वस्तू आहे. म्हणून याच्या मागचं आपलं कारण आहे आपण आपल्या टीमचं नाव ठेवलं गोदावरी. फारच छान. आपण 4ही टीमची ओळख करून घेतली आहे. आपण त्यांचं टाळ्यांच्या कडकडाटात स्वागत करूया आणि वळूया आपल्या पहिल्या फेरीकडे. तिचं नाव आहे प्रश्नमंजुषा फेरी. या प्रश्नमंजुषेसाठी आपल्याला 2 लघुकथा दिल्या होत्या. त्यातलं एक लघुकथा होती परिपूर्ती, जी इरावती कर्वेंनी लिहिलेली होती, आणि दुसरी लघुकथा होती कर्नल मार्शल, जी लेखक वि द घाटे यांची आहे. तर तुम्ही त्याचा नीट अभ्यास केलेला असेलच. तर आपण प्रश्नोत्तर फेरीला सुरू करूया. या फेरीसाठी तुम्हाला बरोबर उत्तराला मिळणार आहे 10 गुण आणि तुम्हाला वेळ मिळणार आहे 60 सेकंदांचा. तर सुरू करूया. पहिला प्रश्न टीम गोवासाठी. रेडी? काही म्हातारे व एक म्हातारी, पांढरे केस हिरवी मने या पुस्तकांचे लेखक कोण? वि द घाटे. बरोबर उत्तर. तुम्हाला मिळणार 10 गुण. आपला पुढचा प्रश्न आहे बालकवी टीमसाठी. प्रश्न आहे, लेखकासोबत प्रवास करीत असलेल्या लेखकाच्या राजकारणी मित्राचे नाव काय? युसुफ मेहर अली. उत्तर बरोबर आहे. आता पुढचा प्रश्न आहे टीम पणजीसाठी. नीट ऐका. नव्या लघुनिबंधाच्या उगमापाशी त्या म्हणजे इरावती कर्वे उभ्या आहेत असे त्यांच्याबद्दल कोणी म्हटले आहे? करुंदकर. श्री करुंदकर. नरहरी करुंदकर. नाही, उत्तर चुकलंय. हा प्रश्न आपण पास ऑन करू पुढच्या टीमकडे. टीम गोदावरी. नरहर कुरंदीकर. नाही, हे उत्तर चुकलंय. आपण पुढच्या टीमकडे वळू. टीम गोवा. तुम्हाला उत्तर माहिती आहे? नरहरी करंदीकर. हे उत्तर चुकलेलं आहे. आपण पुढच्या टीमकडे हा प्रश्न पास करूया. टीम बालकवी. डॉक्टर आनंद यादव. उत्तर बरोबर आहे. आपला पुढचा प्रश्न आहे गोदावरी टीमसाठी. प्रश्न आहे, कर काय वाटेल ते कर
हे शब्द कुणाचे? हे शब्द इरावती कर्वे यांच्या वडिलांचे आहेत. बरोबर उत्तर. याबरोबर आपली पहिली फेरी इथेच संपते. आपण भेटूया दुसऱ्या फेरीत. आपल्या पहिल्या फेरीनंतर आता आपण वळूया आपल्या दुसऱ्या फेरीकडे, जिचं नाव आहे व्याकरण फेरी. यामध्ये तुम्हाला बरोबर उत्तराला मिळणार आहे 10 गुण आणि वेळ मिळणार आहे 1 मिनिटाचा. जर तुम्ही चुकीचं उत्तर दिलं तर प्रश्न पुढच्या टीमकडे पास होईल. ओके, आपण सुरू करूया टीम गोदावरीकडून. तुमचा प्रश्न आहे, समुद्र या शब्दाचे अनेक वचन काय होईल? समुद्रे. उत्तर चुकलंय. आपण हा प्रश्न पुढच्या टीमकडे पास करूया. टीम पणजी. समुद्र. उत्तर बरोबर आहे. माझा पुढचा प्रश्न आहे टीम पणजीसाठी. तरतरीत नाकाचा पंजाबी पोरगा या वाक्यातील तरतरीत हे काय आहे? विशेषण. अगदी बरोबर. पुढचा प्रश्न आहे बालकवी टीमसाठी. टेकीस येणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? टेकीस येणे म्हणजे असहाय्य होणे. अगदी बरोबर. आपण वळूया गोवा टीमकडे. तुमच्यासाठी प्रश्न आहे, बरं का दिनू आज की नाही मला मास्तर म्हणाले या वाक्याचा प्रकार कोणता? तुम्हाला वाक्याचा प्रकार सांगायचा आहे. वाक्याचा प्रकार सांगायचा आहे. संबोधन. नाही, उत्तर चुकलंय. आपण पुढच्या टीमला विचारूया. टीम गोदावरी. पुढची टीम पणजी. आपल्याला माहिती आहे. उद्गारवाचक. नाही, उत्तर चुकलंय. गुणविशेषण. नाही, बालकवी टीमचं सुद्धा उत्तर चुकलेलं आहे. प्रेक्षकांमध्ये कोणाला माहिती आहे या वाक्याचा प्रकार? ठीक आहे, या वाक्याचा प्रकार आहे विधानार्थी वाक्य. आपल्या दुसऱ्या फेरीनंतर आता आपण वळूया आपल्या तिसऱ्या फेरीकडे. ही बझर राऊंड आहे. यामध्ये तुम्हाला एक चित्र दाखवण्यात येईल स्क्रीनवर. चित्राशी संबंधित प्रश्न विचारला जाईल आणि प्रश्न विचारून संपल्यानंतर तुम्ही बझर दाबून तुम्ही उत्तर द्यायचं आहे. बरोबर उत्तरासाठी तुम्हाला 5 गुण मिळणार आहेत आणि चुकीच्या उत्तरासाठी तुमचे 5 गुण कट होणार आहेत. तयार आहात तुम्ही? तर पहिला प्रश्न आहे, या चित्रातील प्रसिद्ध मराठी संत कोण? ऑप्शन्स आहेत संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत रामदास. टीम बालकवी. संत तुकाराम. उत्तर अगदी बरोबर आहे. आपण वळूया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आहे, या चित्रातील प्रसिद्ध मराठी कवी कोण? आणि ऑप्शन्स आहेत बाभ बोरकर, कुसुमाग्रज, बासी. टीम गोवाने बझर वाजवलेला आहे. बाभा बोरकर. उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, या चित्रातील प्रसिद्ध राजकीय व्यक्ती कोण? आणि ऑप्शन्स आहेत लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि स्वातंत्र्यवीर सावरकर. टीम पणजी. डॉक्टर भीमराव आंबेडकर. अगदी बरोबर. बरोबर उत्तरासाठी तुम्हाला मिळणार 5 गुण.
पुढचा प्रश्न आहे, या चित्रातील प्रसिद्ध क्रीडापटू कोण? आणि ऑप्शन्स आहेत भक्ती कुलकर्णी, इव्हाना फुर्तादो आणि तेजस्विनी सावंत. बालकवी. भक्ती कुलकर्णी. अगदी बरोबर, 5 गुण. पुढचा प्रश्न आहे, या चित्रातील प्रसिद्ध कलाकार कोण? आणि याचे ऑप्शन्स आहेत रमेश देव, सूर्यकांत की अशोक सराफ. गोवा. रमेश देव. बरोबर उत्तर. पुढचा प्रश्न आहे, या चित्रातील प्रसिद्ध सिनेतारिका कोण? आणि ऑप्शन्स आहेत वर्षा उसगावकर, रंजना की जयश्री गडकर. पणजी. जयश्री गडकर. बरोबर, तुम्हाला मिळतात 5 गुण. तर या इथे आपली तिसरी फेरी संपली.